तर सासूबाई आमच्याकडे उसवे राग मनामध्ये घेऊन राहिलो तर जगणं कठीण होऊन जातं. आज असं ना मग तिथे देवाण तिथं आपोआप उभं केलं. आज तू स्वतःच्या भावाला उभी राहिली. खूप बिझी असतात आता, त्यांना अजिबात वेळ नसतो माझ्यासाठी. आता सकाळची तर संध्याकाळची वेळ आहे, वाजलेत मला वाटतं 6-6:30 झाले असतील. कारण तुम्ही बघा बाहेर खिडकीमध्ये अंधार झालेला दिसतोय. तर आज थोडीशी मी खुश होत्या. त्याला पण एक मोठं कारण होतं, कारण वाघ्या आणि शेरू म्हणजे ही क्लिप ॲड करायच्या आधी एक क्लिप आणि शूट केली होती कुणालने, पण ती काही कारणामुळे डिलीट झाली. ती क्लिप अशी होती, वाघ्या आणि शेरू जबरदस्त मस्ती करत होते. आणि आज खूप दिवसानंतर म्हणजे मुंबईला आल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी अशी ही मस्ती केलेली आहे. गावी करायची ना तशी. चलो बाबा आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज संध्याकाळी शूटिंगला सुरुवात केली आहे आणि हा शेरू बघा मला त्रास देतोय. शेरू बाजला बेटा, मला दाखवू. आणि बघा हे कुणाल जे आत्ताच घरी आलेले आहेत. मग काय करावं आज ना एक गोष्ट तुम्हाला सांगते. आज कुणाल जेव्हा शाळेच्या राऊंडला गेले होते, बदलीवरती गेलेले आहेत ना, म्हणजे मुंबईमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा ते शाळेच्या राऊंडला गेलेले फर्स्ट टाइम. म्हणजे बदली आहे आणि चालू आहेत, प्रयत्न चालू आहेत, इकडे तिकडे इन्क्वायरी सगळं चालू आहे आणि होईल होईल कामाचं होईल. तर आज ए हा बघा एक मिनटं काय चालतंय बघा. काय शेरू आपला इतका खोडा करणारा ना 2-3 दिवस शांत होता, पण आता इतकी मस्ती चालू झालेली आहे. आज दोघं जण खूप मस्ती करत होते, त्याच्यामुळे मी पण खूप खुश आहे. म्हणजे गेले कित्येक दिवस म्हणजे मुंबईला आल्यापासून ना माझे असे डोळे तरसले होते त्यांची मस्ती बघायला. कारण एकदम शांत असायचे ना, मला पण खूप त्रास व्हायचा. पण आज त्यांनी भरपूर अशी मारामारी मस्ती दोघांनी पण केलेली आहे. आता वाघ्या ना तिथं हॉलमध्ये बसलेलं आहे कुणालच्या जोडीला. आणि अजून एक गोष्ट, आमचं हे देवाची पूजा नाही ना, त्याच्यामुळे थोडंसं घर असं खाली खाली वाटतंय. किती दिवस जाते तुम्ही सामान यायला? 2-3 दिवसात होऊन जातं. हो ना, एक 2-3 दिवसामध्ये आपलं सामान येईल सगळं आणि मग देवघर पण बसवता येईल. मग सवय असते ना सकाळ संध्याकाळ देवपूजा करायची, त्याच्यामुळे मग जरा हे होतं. काय झालं शेरू बघा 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 त्या आरशामध्ये आता स्वतःलाच बघतोय काचेमध्ये आणि बघा कसं हे करतोय. ते याच्या त्याच्या खोड्याने चालू असतात, पण ना आज एकदम मस्त आहे ना, बरं वाटतंय मला पण बरं वाटतंय. चला अजून बरंचसं काम बाकी आहे. सकाळी इतकी धावपळ होती त्याच्यामुळे थोडंसं साईडला केलं आणि आत्ता मी शूटिंगला सुरुवात केलेली आहे. तर तुमच्या कमेंट्सबद्दल मी थोडंसं बोलते. म्हणजे बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट्स आहेत की तुम्ही आता म्हणजे जॉईंट फॅमिलीमध्ये राहणार का? तर हो आम्ही सगळं एकत्र राहणार आहोत. म्हणजे आता एक 2-3 दिवसामध्ये ते रेंटची रूम आहे ते खाली होऊन जाईल आणि नंतर मग सगळेजण मग इथे राहायला येतील आणि मग तुम्हाला बघायला मिळेल आम्हाला आमची जॉईंट फॅमिली. तर असं सगळं आहे. आणि आम्ही काय सासूबाई तुमच्याकडे येऊन राहणार का अशी पण कमेंट होती. तर सासूबाई आमच्याकडे येऊन नाही राहणार, तर आम्ही त्यांच्याकडे येऊन राहिलेलो आहे. सासूबाईंचं घर आहे घर की नाही त्यांचं आहे. तर ते बाथरूममध्ये ना गिझर बसवलं आहे ना, म्हणजे सगळ्याकडे गिझर बसवलेलं आहे पुऱ्या बिल्डिंगमध्ये. तर ते थोडंसं आहे ना वायरिंगचं काय बाकी आहे, त्याच्यामुळे ते आलेले आहेत. आणि त्याच्यामुळे वाघ्या आणि शेरू यांना असं आतमध्ये घेतलं आहे. तर काय म्हणत होते मी की घराबद्दल, तर मी सांगते की घर त्यांचं आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडे राहायला आलेलं आहे असं मी म्हणेन. काय नाही असं काही नसतं हो. जागा जमीन प्रॉपर्टी सगळं इथेच राहणार आहे. जातेवेळी कोणी घेऊन जात नाही, सगळं इथे राहणार आहे. त्याच्यामुळे आनंदाने राहायचं. थोड्याशा कुरबुरी बघा प्रत्येक घरामध्ये असतात, आमच्याकडे पण आहेत थोड्याफार, मी खोटं नाही बोलणार आहे. पण काय करायचं, ते सगळं साईडला सोडायचं आणि आपण आपलं काम करत राहायचं. सगळं जर का उसवे राग मनामध्ये घेऊन राहिलो तर जगणं कठीण होऊन जातं. त्याच्यामुळे ना आम्ही दोघं पण सोडून देतो, कुणालचे बाबा पण आणि मी पण. ते तेवढ्यापुरतं असतं, राग विश्व काय असेल तेवढ्यापुरतं असतं आमच्या घरामध्ये सांगते. बाकीचं इतर मला नाही माहिती.
पण आमच्या घरात तसं आहे की थोडा पुरतं असतं आणि नंतर मग सगळं आम्ही ना विसरून जातो. म्हणजे जितकी पण माणसं आमची फॅमिली आहे ती सगळ्यांना ना सगळीजण हवी आहेत असं. त्याच्यामुळे सगळं आहे व्यवस्थित. आणि फोन पण इथे आहे. चला आता सगळेजण आता आलेले आहेत. आता ना यांचं काम होऊ दे गिझरचं वगैरे काय आहे ते, त्याच्यानंतर मी तुमच्याशी बोलते. आणि एखादी रेसिपी माझं शेअर करायचं खूप इच्छा आहे, खूप असं. आता बघूया, अजून तर विचार नाही केलाय. तर इथे थोडंसं आहे भाजीपाला. आता कुणाच्या वगैरे विचारते काय बनवायचं आणि झटपट तुम्हाला दाखवते. ए बाबुड्या, इथे चहाची पात जे आपल्या बागेतले आपण घेऊन आलो होतो ती दोघांनी तिथे बघा कुरतडून ठेवलेली आहे. को माझं बच्चा, हो माझी छोना. ही बघा, ही बघा माझी छोना बघा कशी गुंजी माझी कशी हसते. ही माझी छोनू बघ कशी कशी चेपटी हलते बघ गुंडूची माझ्या छोन माझ्या. घाबला पोरगा हा, खूप घाबला पोरगा आहे. डेअरिंग बाज तर आहेच, पण सगळ्यात आधी हाच घाबरतो वाघ्या माझा. आणि हा माझ्या पांढरा बघा ससा. ए पांढरो ससा बाबू, ए बबुड्या काय खातो हां गुण. चला आईला काम आहे, चला जेवण करायचं आपल्याला. बस झाला टाइमपास, खूप आराम केला आईने. चला चावायचं नाही, असं नाही करायचं, असं नाही. गुड बॉय आहे ना तू गुड बॉय आहे ना. माग्या बघू ते मला ते बघा ते ना चहाची पात आहे ना, तो खातोय. चहामध्ये टाकायला ना मी घेऊन यायची ना गावी, मग ते दोघं जण मागे फिरत यायचे. मग मी एक असं पातीचं हे ना त्यांना द्यायचे खायला, ते खात बसायचे. बबुड्या माझा बच्चा शहाणे पोरे माझे ग. देवाला सांगते की माझ्या पोरांना सगळं व्यवस्थित राहू द्या दोघांना पण, आणि पटकन रुळू दे ते मुंबईमध्ये, हो की नाही शेरू वाग्या. चला जेवण करायचं. लय वाजले, खूप वाजले. जेवायचं नाही तुला? ममम नाही खायचा? आईला काम आहे. चला ममम खायच्या. चलो माझं बच्चा. तर तुमच्याशी बोलून झाली आणि ते मी संध्याकाळच्या जेवणाला की नाही सुरुवात केली. तर आरवसुद्धा आला होता आणि आरव की नाही दिवसातनं 3 ते 4 फेऱ्या मारतो वाघ्या आणि शेरू यांच्यासाठी. आणि तो आला ना की दोघंजण इतके खुश असतात की भरपूर त्यांच्याशी म्हणजे त्यांचं दंगा मस्तीचं चालू असतं. तर इथे एक ना गोष्ट मी तुमच्याशी शेअर करीन ना. म्हणजे मगाशी बघा तुम्हाला म्हणाले की देवपूजेबद्दल, तर सामान आमचं हलवलं आहे पण मंदिर अजून काही आणलेलं नाही आहे. आता गावी बघा जी काय मी देवपूजा करायची ना ती इथे नाही मला करता येणार. खूप मिस करते हो देवपूजा. मला असं खूप आठवण येते त्या गोष्टींची. म्हणजे अशी भरपूर अशी फुलं, म्हणजे फुलाने भरलेलं मंदिर. आता ही गोष्ट इथे शक्य होईल की नाही काही माहीत नाही आहे. तर मंदिर की नाही आमच्या रेंटच्या घरात आहे, अजून आणलं नाही आहे. आणि आमच्या सासूबाई की नाही अजून तिथेच असतं ना राहायला, म्हणजे येऊन जाऊन असतात त्या. जेव्हा पूर्णपणे रूम खाली होईल ना त्यावेळेस मध्ये शेवटी सगळ्यात मंदिर त्या घेऊन येणार आहेत अशा त्या म्हणाल्या. कारण भटजी बघा असतात ना, त्यांना विचारून मंदिर कोणत्या दिशेला लावायचं आणि कुठे लावायचं, म्हणजे बेडरूममध्ये लावायचं किंवा हॉलमध्ये लावायचं, असं ते त्यांच्या पद्धतीने करणार आहेत. त्याच्यामुळे बघा देवघर अजून काही आणलेलं नाही आहे. आणि सगळं झालं ना शिफ्टिंग कामध्ये लास्ट सगळं ते करणार आहेत, पण ते भटजींना विचारून करणार आहे. आणि इथे माझं संध्याकाळचं जेवणाची तयारी झाली. कोणी केलं हे? तू ना. हां, आणि गपचूप बसला आता. बस शरीफ बदलं बघितला. कोणी खाल्लं नारळाचं? कोणी हे केलं? तू ना. खरं बोल. आणि आता शरीफ बनतो खूप लबाड. हे बघा मी तिकडे जेवण करत होती किचनमध्ये आणि हे बघा काय केलं, नारळाची करवटी घेऊन ते सगळं त्याने तोडून फोडून कामं करून ठेवला नाहीत. वाघ्या हवा आणि काय केलं हेरून लबाड बोका. आता हे फेकावं लागणार मला. तू खाल्लं नाही ना, हे तोंड लावलंस ना याला. बघ काय केलं वाघ्या शेरून नारळ बघ तर सोडून हे केलं. कामं वाटतं जायची कामं. तर जेवण माझं मी करत होते तिथे मला कॉल आला कुणाच्या बाबांचा की आपल्याकडे पाहुणे येतात. आता हे पाहुणे तुम्ही ओळखलं असेल कदाचित, तर हे आपले व्ह्युअर्स आहेत, आपले सबस्क्रायबर आहेत आणि कुणाच्या बाबांचे मित्रसुद्धा आहेत जे आपल्याला गावी 2दा भेटायला आले होत्या. तुम्ही जर का बघा जुने सबस्क्रायबर असाल तर तुम्ही व्हिडिओमध्ये यांना पाहिलं असेल. मेच्या दरम्यान पण आले होते आणि त्याच्या आधी गणपतीच्या दरम्यान पण आले होते.
तर माझं की नाही सर्व काम मी बाजूला ठेवलं आणि थोडा वेळ यांच्याशी गप्पा मारल्या. जवळजवळ 1-1.5 तास ते थांबले होते. भरपूर अशा गप्पा रंगल्या होत्या. त्याच्यामुळे रेसिपी काय तुमच्याशी बघा शेअर करता नाही आली. मी म्हटलं उद्या म्हणजे सकाळी म्हटलं तुमच्याशी शेअर करीन. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे खूप लेट झालं रात्री, त्याच्यामुळे शूटिंग मग मी तिकडे स्टॉप केलं. आणि सकाळी ही 6-6:30च्या दरम्यान नाश्ता बनवायला घेतला. म्हणजे जसं गावी रुटीन होतं ना सकाळी लवकर उठायचं, इथेही सेम तसंच आहे. फक्त जागा चेंज झालेली आहे, बाकी सर्व रुटीन सेम तसंच आहे. तर इथे मी नाश्ता बनवायला घेतला आणि म्हणजे विचार चालू होता की नाश्त्यामध्ये आज काय बनवायचं. कारण गेले म्हणजे मुंबईवरनं आल्यापासून थोडंसं जरा चेंज झालेलं आहे सगळं. कारण शिफ्टिंग वगैरे बघा चालू आहे आणि घरातलं सगळं काम, त्याच्यामुळे ना थोडंसं दुर्लक्ष होतं आहे खाण्यापिण्याकडे. पण जसं जमेल त्या पद्धतीने मी सगळ्या गोष्टींना करण्याचा प्रयत्न करते. तर म्हटलं चला आज सर्वांशी एक छानशी अशी पराठ्यांची रेसिपी शेअर करूया. तर इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, त्यात मी टाकलेलं आहे जिरा. यात तुम्ही ओवा पण टाकू शकता, पण ओवा कसं आमच्याकडे नाही आवडत त्याच्यामुळे मी नाही टाकलेलं आहे. त्यात तुम्ही तीळ पण टाकू शकता. नंतर तिखट मसाला, हिंग टाकले मी, हळद टाकलेले, सर्व गोष्टी आपल्या आवडीप्रमाणे टाकायच्या आणि चवीप्रमाणे टाकायच्या. आलं लसूण मिरची जर का तुम्हाला आवडत असेल ना ते पण तुम्ही इथे टाकू शकता, पण आमच्याकडे नाही आवडत म्हणून मी नाही टाकलेलं आहे. तर हे सगळं मिक्स करायचं, त्यात थोडंसं तेल पण टाकायचं आणि आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि छानसं असं मळून घ्यायचं. म्हणजे जसं आपण पुरीसाठी मळतो ना त्या पद्धतीनेच मळायचं. तर पुऱ्या पण तुम्ही ह्याच्या बनवू शकता. जर का कोणाला तेलकट खायला आवडत असेल तर पुऱ्यासुद्धा छान तयार होतात, किंवा साधे सिंपल असे पराठे तयार करायचे, मस्त बनतात आणि झटपट पण बनतात. म्हणजे घरात समजा एखादी भाजी नसेल किंवा नाश्त्यामध्ये कधी कधी आपल्याला प्रश्न पडतो की काय आता झटपट करावं, सुचत नाही कधी कधी आयत्या वेळेस, तर अशा पद्धतीने करून बघायचं. खूप छान पराठे वगैरे तयार होतात, जसे आपण थेपले बनवतो ना त्याच पद्धतीने. तर इथे मी पाणी टाकलं आणि व्यवस्थित पीठ असं मळून घेतलं. आणि पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं, पुन्हा छानसं असं मळून घ्यायचं. एक 5 ते 10 मिनटं ठेवून द्यायचं. तर इथे पीठ मळून झाल्यानंतर मी ते झाकून ठेवलं आणि माझं सर्व आवरायला गेले मी बाथरूममध्ये. आणि एक गोष्ट तुम्हाला अजून सांगते की सध्या ना टायमिंग म्हणजे वेळेला महत्त्व भरपूर दिलेलं आहे मी, कारण खूप वेळ माझ्याकडे कमी असतो. त्याच्यामुळे जसं मॅनेज करता येईल तर वेळेने मी वाचवण्याचा प्रयत्न करते आणि जास्तीत जास्त काम लवकरात लवकर उरकण्याचा प्रयत्न करते आणि तशाच पद्धतीने माझं सगळं चालू असतं. सगळं माझं आवरून झाल्यानंतर इथे मी पराठे बनवायला घेतले. तर इथे तुम्हाला पिठाचं प्रमाण बघा जास्त दिसत असेल. तर गावी असताना फक्त 5 माणसं म्हणजे वाघ्या आणि शेरू यांना पकडून 5 जणं यांचं जेवण नाश्ता मला करायला लागायचा. पण आत्ता त्यात 3 ते 4 माणसं ॲड झालेले आहेत, त्याच्यामुळे थोडंसं प्रमाण की नाही जास्त आहे. सेम जेवणाचं पण सेम तसंच आहे. तर इथे पराठे मी लाटून घेतले, तव्यावर टाकला आणि एक बाजू शेकल्यानंतर साईडनी तेल सोडायचं. जर का कोणाला घी आवडत असेल तर घी पण वापरू शकता हे पराठे करताना. आता मी व्हॉईस ओव्हर करायला घेतलं आहे, पण मध्ये मध्ये मला खूप डिस्टर्ब होतं आहे, कारण आजूबाजूला सगळीकडे कामं चालू आहेत फर्निचरचं वगैरे, त्याच्यामुळे प्रचंड आवाज होतो आहे आणि मध्ये मध्ये मला स्टॉप व्हावं लागते. तर इथे मी तेल टाकलं होतं पराठ्याला लावलं म्हणजे साईडला, आणि नंतर असे खरपूस असे पराठे भाजून घेतले. आता हे तुम्ही चहासोबत खाऊ शकता आणि लोणच्यासोबत, दहीसोबत, म्हणजे ज्या गोष्टीसोबत आपल्याला आवडत असेल त्यासोबत तुम्ही खाऊ शकता. तर आमच्या घरामध्ये कुणालने हे पराठे केळ्यासोबत खाल्ले होते, कुणालच्या बाबांनी चहासोबत खाल्ले होते. म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी चॉईस असते ना, त्याप्रमाणे त्यांनी खाल्ले होते. तर मगाशी मी तुम्हाला म्हणत होते की साधारण 8 ते 9 माणसाचं जेवण स्वयंपाक मला करावं लागणार आणि हे सगळं मी आवडीने करते कारण मला आवडतं. तर हे बघा, हे आपले तयार झालेले पराठे आणि ही माझी डिश आहे, मी घेतले होते लोणच्यासोबत खायला. काल व्हिडिओ चालू केला होता आणि आत्ता एंडिंग करते. हे बघा कुणालचे बाबा खूप बिझी असतात, आता त्यांना अजिबात वेळ नसतो माझ्यासाठी. आता सकाळची वेळ आहे म्हणून ते घरामध्ये दिसतात, पूर्ण दिवस ते बाहेर असतात. आणि शेरू बघा, हा बघा इथे झोपला आहे माझ्या पायाशी. तर रेसिपी तुमच्याशी शेअर केली ना, ते ट्राय करून बघा, आवडली तर जरूर मला सांगा.
आणि आजचा हा व्हिडिओ तो आता मी इथेच संपवते. आता थोड्या वेळाने पुन्हा आम्हाला बाहेर जायचं आहे. म्हणजे 1-2 आपली ना कामं आहेत ती करायची. ते काय असेल म्हणजे सगळं नक्की झालं ना की तुम्हाला मी सांगेन सगळ्या गोष्टी. पण खूप महत्त्वाचं काम आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी असं देवाकडे प्रार्थना करा की ज्या कामासाठी आम्ही जाणार आहोत ते होऊ दे म्हणून. तर चला आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. बाय बाय सर्व.